Okay, so what is word length? In our microprocessor, what is word length? So it depends upon the type of processor. ओके, कुठल्या पद्धतीचा प्रोसेसर आहे त्याच्यावरती त्याची वर्ड लेंथ डिपेंड असते. दो इट हॅज अ स्पेसिफिक डेफिनेशन किंवा वर्ड लेंथ म्हणजे काय हे जरी स्पेसिफिक असलं तरी सुद्धा लेंथ ऑफ द वर्ड फॉर ईच अँड एव्हरी प्रोसेसर इज डिफरंट depending upon its capacity or the type of processor which it is, right? So it means at a time how much data it processes, right? एका वेळेला किती डेटा प्रोसेस केला जातो याला एक वर्ड लेंथ असं म्हणतात. इफ आय से 4 bit प्रोसेसर, when we very commonly we use 4 bit प्रोसेसर, 8 bit प्रोसेसर, अशा प्रकारच्या आपण गोष्टी बोलतो किंवा वाचतो जेव्हा आपण कुठला तरी मोबाईल किंवा काही परचेस करतो, लॅपटॉप, कम्प्युटर, तेव्हा या सगळ्या गोष्टी आपल्याला नेहमी वाचायला मिळाल्या असतात. वी मस्ट हॅव नो हर्ड दिस सेव्हरल टाइम्स. पण म्हणजे काय? Okay, so if I say 4 bit processor, that means it processes 4 bit data at a time. That is one clock cycle. लक्षात येतंय? वन क्लॉक सायकल म्हणजे एक सायकल सुरू झाल्यानंतर संपेपर्यंत जेवढा तो वेळ असेल, जेवढा तो टाइम असेल, टाइम बफर असेल, त्या टाइम मध्ये किती डेटा प्रोसेस होतो. इट इज कॉल्ड एज अ वर्ड लेंथ. ओके, सो ॲज वी नो इंटेलनी खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्रोसेसर्स मार्केटमध्ये आणले, राईट फ्रॉम 8085 टिल दिस i7, राईट? सो ऑल दीज प्रोसेसर्स आर हाऊ मच बीट तुम्हाला माहिती आहे कोणाला की किती बीटचे प्रोसेसर्स आहेत हे? एनीबडी फ्रॉम यू? जस्ट एक गिव्ह इट अ चान्स. तुम्हाला एक जनरल फक्त. सी, नेव्हर हेजिटेट टू टॉक. कधी पण बोलताना म्हणजे काय म्हणत, डोंट डोंट हेजिटेट. असा विचार करू नका की काय कोण म्हणेल, मी चुकलो तर काय, कुणाला काही फरक पडत नाही फर्स्ट थिंग. आणि फक्त दोनच गोष्टी होऊ शकतात, आयदर वी विल बी राईट और वी विल बी रॉंग, राईट? एकतर आपण चुकू शकतो किंवा आपलं उत्तर बरोबर येऊ शकतं. जर का चुकलो तर आपला उत्तर बरोबर काय आहे ते कायमस्वरूपी लक्षात राहील आणि जर का आपलं बरोबर आलं तर आपला कॉन्फिडन्स वाढेल. सो एनी विच वेज तुमचा स्वतःचाच त्याच्यामध्ये फायदा आहे. त्यामुळे कधीही बोलायला घाबरत जाऊ नका किंवा डोंट हेजिटेट. ओके. आता अनफॉर्च्युनेटली दिस इज अ प्लॅटफॉर्म दॅट वी आर गोइंग टू लर्न. आय डोंट नो टिल हाऊ मच टाईम वी आर गोइंग टू लर्न इन सच अ वे. पण जेव्हापर्यंत आहोत तेव्हापर्यंत आपल्या कुठल्याही गोष्टींमध्ये इट शुड नॉट अफेक्ट. It should be as clear as that, right? So right now the latest processor that we are using from Intel, आपण जे आता कुठले Core Dual वापरतो किंवा i7 वापरतो, Core i7 वगैरे जे काही वापरतो, these all are what 32 or 64 bit processors. ओके, 32 bit आहेत किंवा 64 bit आहेत. 32 bit आहेत म्हणजे काय? 32 bit आहेत म्हणजे it processes 32 bit data in one single clock at a time. म्हणून ते इतके पॉवरफुल आहे. 32 बिट डेटा एका वेळेला ते प्रोसेस करतात. ह्याच्या पुढे अजून 64 बिटचे पण आहेत जे एका क्लॉक सायकल मध्ये 64 बिट डेटा प्रोसेस करतात. इन वन क्लॉक सायकल इट प्रोसेसेस 64 बिट डेटा. ओके, सो 64 बिट डेटा म्हणजे किती बाईट? हे असेच क्वेश्चन्स मी आज विचारणार आहे. तुम्ही उत्तरं नाही दिली तर मी उत्तरं देणार आहे. पण आज हेच क्लिअर करायचं आहे आपल्याला की 64 बिट म्हणजे किती बाईट? वन बिट, 2 बिट, 3 बिट, 4 बिट. 4 बिट म्हणजे काय असतं? त्याला निबल असं म्हणतात. NIBBLE. 4 bit is equal to what? 1 nibble. ओके, आणि 8 बिट म्हणजे is equal to 1
byte. Right? So when I say 64 bit is equal to 8864, right? So it is 8. लक्षात आलं? So when we speak, whenever we say की माझा प्रोसेसर इतका आहे, माझा प्रोसेसर 32 बिट आहे, म्हणजे किती आहे, म्हणजे तो किती बाईट आहे हे आपल्याला माहिती पाहिजे, राईट? त्याच्यानंतर आपण 2च्या पॉवर मध्ये बोललो होतो. तर 2च्या पॉवर मध्ये आपण का बोललो होतो? काही लक्षात आहे कोणाला? वाय वी नो आपण नेहमी ह्याच्यामध्येच का बोलतो, 2च्या पॉवर मध्येच का बोलतो? कारण की कम्प्युटर अंडरस्टँड द लँग्वेज ऑफ झिरोज अँड वन्स. बायनरी लँग्वेज तो यूज करतो. बायनरी मध्ये काय असतं? आयदर 0 or 1, ट्रू or false, right? So everything that comes into the picture whenever we are talking about our this processor or the whole processing system, that time it only understands the language of zeros and ones. And if it understands only two things, either 0 or 1 or the combination of zeros and ones, string of zeros and 1, then we have nothing but we are to deal with 2 raised to functions or 2 raised to data. त्यामुळे आपण नेहमी 2च्या भाषेमध्ये बोलतो, राईट? सो 1 bit is what? 2 raised to 1, that is 2, right? Whenever we talk about 2 bits म्हणजे काय? 2 raised to 4 म्हणजे 1 nibble, right? 2 raised to 3 म्हणजे 8, 8 is 1 byte. लक्षात येतंय? So this is how we processed. Then आपण आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट बघितली होती अबाउट 2च्या पॉवरची. काय काय होती? की 2 raised to 0 is 1, 2 raised to 2 is 4, that we know. 2 raised to 3 is 1 byte, 2 raised to 4 is 16 bits म्हणजे 2 bytes, 2 raised to 5 is 32 bits म्हणजे किती bytes? Light has gone. Okay, 4 bytes. प्रत्येक वेळेला लक्षात घ्या, 8 जो आहे, 8 bytes, 8 bits म्हणजे 1 byte, 8 bits म्हणजे 1 byte. Okay, so accordingly you need to calculate, right? So whenever we will reach 2 raised to 7, that is 128 bits. 128, 2 raised to 7 चा जो उत्तर येतं, 2 raised to anything, 2 raised to जी पण आपण पॉवर यूज करतो आणि त्यातून जे आपल्याला उत्तर येतं, this is going to be in bits. 2 raised to 0, 1 bit. 2 raised to 2, 4 bit. लक्षात येतंय? 2 raised to 3, 8 bits. 8 bits makes 1 byte. कोण काय म्हणताय? Right? So whenever you are getting any output or जेव्हा आपण 2च्या पॉवर मध्ये काही कॅल्क्युलेट करतो, तेव्हा जे उत्तर येतं that is always in bits. So we need to calculate or we need to convert it to bytes. Okay, whenever required or whenever the question is asked in such a way, right? So whenever we reach 2 raised to 9 is 512, आणि whenever we reach 2 raised to 10, जेव्हा आपण 2 raised to 10 मध्ये जातो, that time the answer is 1024, which is called as 1 KB, that is 1 kilobytes. लक्षात आलं? So every time whenever we meet kilobyte, त्याचा प्रत्येकाचं कन्व्हर्जन होणार आहे. बिट्स मधून नुसतं बाईट मध्ये गेलो, बिट्स मधून बाईट मध्ये गेलो, बाईट मधून किलोबाईट्स मध्ये गेलो. Okay. So whenever I say 2 raised to 20, that means 2 raised to 10 into 2 raised to 10. Oh yeah. Those who are not interested, you can.
सिस्टीम बसमध्ये ऍड्रेस डेटा बस असतात आणि कंट्रोल बस असतात. सो मेनली ऍड्रेस आणि डेटा बसमध्ये ट्रान्सफर ऑफ बिट होत असतं. राईट, इट गिव्स सिग्नल, इट ट्रान्सफर्स बिट फ्रॉम प्रोसेसर टू मेमरी, मेमरी टू प्रोसेसर. राईट, सो ऍट अ टाइम किती बिट प्रोसेस होतात, किती कशा प्रकारे ती ऍड्रेस लाईन्स असतात, याच्यामध्ये हा 2 ची पॉवरचा जे हे आहे ते खूप महत्वाचं आहे. क्वेश्चन गोज लाईक, माझ्यामध्ये मी तुम्हाला एक दिला पण होता याच्या आधी क्वेश्चन, बट स्टील there is a question. A processor has 24 address lines. How many memory location it can access? A processor has 24 address lines. 24 address lines जर का असतील तर किती डेटा तो ऍक्सेस करू शकतो? 24 address lines म्हणजे काय येणार आहे? 2^24. लक्षात येतंय? When I say a processor has 24 access lines म्हणजे 2^24. म्हणजे काय येणार आहे? 2^24 म्हणजे काय? 2^20 into 2^4. 2^20 काय असतं? 1 MB. राईट? आणि 2^4 काय असतं? 1 निबल. नाही, 2^4 निबल नाही बाळा. 2^4 is 216 म्हणजे 16. 2^4 16 येतं ना? येस. हा, तर काय येणार? 16 MB. त्यामुळे 16 MB डेटा हे होते, प्रोसेस होतो. म्हणजे ऍक्च्युली काय, किती ऍड्रेस लाईन्स वापरल्या गेल्या? 24. सो व्हेनेवर वी से की देर आर 24 ऍड्रेस लाईन्स म्हणजे ऍट अ टाइम किती डेटा प्रोसेस होतो? 16 MB. लक्षात येतंय? एनीबडी हॅज एनी डाऊट? किती ऍड्रेस लाईन्स आहेत त्याच्यावरती किती डेटा प्रोसेस होतो ते होतं. राईट, सो जितक्या नंबर ऑफ लाईन्स असतात तितका डेटा प्रोसेस होतो. 2च्या, आणि हे सगळं 2च्या पॉवर मध्ये असतं. जरी मी म्हणते की 24 ऍड्रेस लाईन्स आहे म्हणजे 24 होणार का? नाही, इट इज ऑलवेज 2^24. लक्षात येतंय? इट इज नॉट जस्ट 24, म्हणजे 24 लाईन्स नाही आहेत त्या. 24 ऍड्रेस लाईन्स म्हणजे 2^24 म्हणजे 16 बिट 16 मेगाबाइट MB डेटा प्रोसेस होतो. One more example I would like to give you. The simple thing that you need to remember is, if n address lines data process will be, किंवा लाईन जर का असतील, can process 2^n डेटा. हे लक्षात ठेवा, सिंपल फॉर्म्युला आहे. ऍड्रेस लाईन 24 आहे, 2^24 म्हणजे किती? 16 MB एवढा डेटा येणार. राईट, आता मी जर का म्हणलं की 2 कुठला तरी आपण वेगळा नंबर घेऊयात, सपोज 2^27, तर किती डेटा प्रोसेस होईल? जर का 27 ऍड्रेस लाईन्स आहेत तर किती डेटा प्रोसेस होणार? 2^27 म्हणजे किती होणार? 128 MB. सो 2च्या पॉवर खूप महत्वाच्या आहेत. सी लक्षात ठेवा, 2^10 म्हणजे 1 KB, 2^20 म्हणजे 1 MB, 2^30 1 GB, 2^40 1 TB. हे इथे फिट करायचं. सेकंडली, 2च्या ज्या पॉवर्स आहेत, 2^0, 2^1, 2^1, 2, 2^2, 4, 2^3, 8, 2^4, 64, 2^5, 128, 2^6, sorry, 2^7, 128, 2^8, 256, 2^9, 512. एवढे नंबर्स लक्षात ठेवायचे. ओके, आणि जेव्हा मी म्हणते की आय हॅव 32 ऍड्रेस लाईन्स, व्हेन आय से 32 ऍड्रेस लाईन्स म्हणजे किती? 2^32 म्हणजे किती?
30 म्हणजे काय येणार G आणि 32 2 किती 4 म्हणजे 4 GB डेटा. गेटिंग इट? लक्षात येतंय? सो दिस इज हाऊ इट गोज. सो 2च्या ज्या पॉवर्स आहेत आपल्या त्या तुम्हाला एकदम बाय हार्ट आल्या पाहिजेत सो दॅट हे रिव्हर्स पण कॅल्क्युलेशन होऊ शकतं. व्हेन आय से माय प्रोसेसर कॅन ऍक्सेस ते काय म्हणत आपण 10 GB डेटा. मी जर का म्हणलं की 10 GB इतका डेटा जर का माझा प्रोसेसर ऍक्सेस करतो, मग किती ऍड्रेस लाईन्स असतील? येस एनीबडी? सिंपल हे करू आपण 10 नको घेऊ. चला 4 GB. माय प्रोसेसर हॅज 4 GB मेमरी. किंवा माझा प्रोसेसर 4 GB मेमरी प्रोसेस करतो ऍट अ टाइम. म्हणजे किती लाईन्स असतील ऍड्रेसच्या? तर 2 रेज टू n इज इक्वल टू 4 GB. 4 GB म्हणजे काय? 2 रेज टू 20 2 रेज टू 30 आणि 2 रेज टू 2 म्हणजे किती झाल्या? 2 रेज टू 30 म्हणजे 1 GB आणि 2 रेज टू 2 म्हणजे 4 म्हणजे किती झाल्या? 32. सो व्हेन आय से की माझा प्रोसेसर 4 GB चा आहे म्हणजे किती ऍड्रेस लाईन असणार? 32. गेटिंग इट? सो अशा प्रकारचे काही न्यूमरिक्स तुम्हाला पेपरमध्ये विचारतात. एकदम सिंपल आहे. मग तुमचं MCQ मध्ये पेपर असो किंवा थिअरी मध्ये असो. डझंट मॅटर. तर त्यामुळे या 2 ची जी पॉवरचे जे गणित जी आहेत इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. ओके. एनिवेज ऍक्च्युली माझी लिंक तुटली. I was to give you some more things, but things happens. Anyways, so आतापर्यंत जे आपण शिकलो त्याच्यामध्ये आपण 2 च्या पॉवर डिस्कस केल्या. वी लर्न something called as what is processor. We learn what is microcontroller. Rather, we learn the concept of a microcontroller, and we know there is a difference. Right? डिफरन्स काय होता? एक म्हणजे टायमर, सेकंड त्याच्यामध्ये आहे डिफरन्स अजून भरपूर. आपण टायमर या गोष्टीवरती बोललो. There is one more that is output circuit किंवा interface circuit. That is fine. But there is a difference between microprocessor and microcontroller. Microcontroller कुठे कुठे यूज होतं हे मी तुम्हाला सांगितलं. Right? What is timer? मी तुम्हाला सांगितलं timer is basically delay, time delays. There are two types of time delays, hardware delays, software delays. Right? हे आपण शिकलो. Then we know the types of memory, RAM and ROM. Okay, so whatever is programmed that is always a ROM because you cannot erase it. Power off झाल्यावरती data vanish होत नाही. ओके where we use any appliance. आपला मोबाईल आपण रिस्टार्ट करतो तेव्हा त्याचं काम करणं तो बंद करतो का? वी नीड टू प्रोग्राम इट अगेन? नो, नेव्हर. राईट. तुमचा सेट टॉप बॉक्स तुम्ही बंद करता जेव्हा चालू करता तेव्हा पुन्हा तुम्हाला तो प्रोग्राम करायला लागतो का? नो, नेव्हर. Right? So there are some part which is always in ROM which you cannot erase, that you don't have access into. Then there is one more part that is called as RAM, ज्याला आपण random access memory बोलतो. जे आपण जनरली इनपुट देतो ते मोस्ट ऑफ द टाइम रॅम मध्ये सेव्ह होतात. राईट. आणि जेव्हा आपण स्विच ऑफ होतो, जेव्हा आपण पॉवर ऑफ करतो तेव्हा तो डेटा तिकडनं व्हॅनिश होतो. त्याच्यासाठी एक्झाम्पल मी तुम्हाला मायक्रोवेव्हचं दिलं होतं. मायक्रोवेव्हचं अशासाठी दिलं होतं की whenever you press button or whenever you set timing or temperature, that is for that particular event. त्या particular event साठी तुम्ही ते वापरता. But next time whenever you will power off and then again you will start it, that time it will be in that particular डिफॉल्ट त्याचा जो काही टेम्परेचर किंवा डिफॉल्ट जे काही टायमिंग आहे त्याच्यामध्ये ते येतं. सो इट विल बी इन हिज डिफॉल्ट वे. राईट. सो दिस इज रॉम अँड रॅम. डिफरन्स बिटवीन रॉम अँड रॅम हे आपण शिकलो. देन द इम्पॉर्टंट थिंग दॅट वी लर्न अबाउट द प्रोसेसर इज द हार्ट ऑफ एनी सिस्टीम. कुठलाही प्रोसेस ह्याच्यामधली हार्ट सिस्टीम जी आहे दॅट इज प्रोसेसर बिकॉज इट इज रिस्पॉन्सिबल फॉर ऑल द थिंग्स दॅट इज हॅपनिंग बिटवीन इन बिटवीन द पर्टिक्युलर अप्लायन्स ऑर एनिथिंग. राईट.
त्याच्या सगळ्यात महत्वाच्या 3 गोष्टी आहेत which we called as a instruction cycle. It fetches, it decodes, it executes. Then one more important thing that we learned in last few days was ALU, that is the mathematical brain of the processor. Okay, so whenever any kind of arithmetic and logical operations involved in that particular thing, then who works? ALU, that is arithmetic and logical unit. Okay, हे आपण बघितलं. Then input output. What is input output? It is just to pass the input and generate the output. Generate जे होतं किंवा एक्झिक्यूट जे होतं ते प्रोसेसर कडून होतं. आउटपुट इज द मीडिया थ्रू विच वी कॅन सी इट. So it is just for the communication. It is just a medium. Okay, because we are talking to the processor, we just cannot talk the way we talk with each other. So there is a specific language by which we can communicate. So through programming, through input, we kind of communicate with your processor, and processor will generate the output, and the way it should be displayed किंवा ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा जो medium आहे, it is a output devices like our screen or printer or many different output devices through which we get the output. So basic processing is never happened on your keyboard or your mouse or your printer. हे तुमच्या आता 100% clear आहे. Okay, so this everything we learn, and we are supposed to study processor microprocessor 8085. पण त्याच्या आधी आपल्याला एक जनरल आर्किटेक्चर बघायचं आहे प्रत्येक गोष्टींचं. जे आपण बसेस बद्दल बोललो की देयर इज अ सिस्टीम बस मध्ये कुठल्या बस असतात? ऍड्रेस, डेटा, कंट्रोल. ऍड्रेस बस कॅरीज ऍड्रेस, डेटा बस कॅरीज डेटा, and control bus gives the control signals to read and write. There are various signals, but read and write are the primary signals, right? So on this note, I will stop today. Let's see you on next lecture.